अकोले संगमनेर राहता श्रीरामपूर तालुक्यातील बांधकाम कामगारांना बांधकाम कामगार मंडळाच्या वतीने देण्यात येणाऱ्या संसार उपयोगी साहित्य संचाचे आज अकोले येथे वितरण करण्यात आले। कॉम्रेड सदाशिव साबळे, नंदू गवांदे, अविनाश धुमाळ आदी कार्यकर्त्यांनी यासाठी अथक मेहनत घेतली। वितरण कार्यक्रमाच्या वेळी डॉक्टर अजित नवले, नामदेव भांगरे, एकनाथ मेंगाळ, गणेश ताजने, बाळासाहेब भोर, दत्तू माळी, नारायण पथवे आदी कार्यकर्ते उपस्थित होते।